विद्यार्थी सहकार्य करीत नाही आहेत, विद्यार्थी सहकार्य करीत नाही आहे, तेव्हा हा कार्यक्रम संपल्यानंतर मात्र कार्यक्रम मी जोपर्यंत मी व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत सुरू करणार नाही. वेळेचं बंधन आणि कार्यक्रमकर्त्यांनी नाहीतर देवा देवा मी जातो दूर मल्हारवारी मोती द्यावी भरून नाहीतर देवा देवा मी जातो दुरून ओढला ती अशी जीवान गावाकडची माती साध घालती पुन्हा नव्याने गडाचे तुझीचे आम्ही रहिवासी देवताचे नाव वळखला करून मोतियाने द्यावी भरून नाहीतर देवा देवा मी जातो गोंडी बोलीतील गीताचे बोल आहेत. नेकी लाता डिंचा ढोल उडसी मतनात आले, वळा सखी वळा इंदाले. आदिवासी म्हणजे निसर्गपुत्र. या निसर्गपुत्राची संस्कृती 1947 रोजी भारत मातेला स्वातंत्र्य सूर्याचे दर्शन झाले आणि अंधार युगाचा अस्त झाला. 26 जानेवारी 1950 ला विश्ववंदनीय भारतरत्न संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सोनेरी संविधान या देशाला बहाल केले आणि या उजेड युगाचा उदय झाला. हा उजेड युगाचा सोहळा, हा उजेड महोत्सव
गल्लीतही साजरा झाला, तो हवेलीत साजरा झाला, तसाच तो झोपडीतही साजरा झाला. आणि हा उजेड महोत्सव निसर्गपुत्र आदिवासीच्या झोपडपट्टीतही साजरा झाला. या भावविभोर दर्शन घडविणाऱ्या गोंडी बोलीतील गीतातून या निसर्गपुत्रांनी आपल्या जगण्याचा हक्क, जगण्याचं तत्वज्ञान बहाल करणारा प्रजासत्ताक दिन आमच्या आयुष्यात आनंदाचा वसंत घेऊन आलेला आहे. तो आनंद असाच चिरकाल टिकून राहावा अशी मनोकामना या तरुण तरुणी या गीतेतून करीत आहेत. त्यासाठी नटून तटून त्या सज्ज झालेल्या आहेत. या गीतातून भारत मातेला त्या वंदन करीत आहेत. आपल्या जीवनात रम्य पहाट घेऊन येणाऱ्या विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेबांना त्या वंदन करून त्या कृतज्ञता व्यक्त करीत आहेत. याबरोबरच ते भारतीय बांधवाकडे काही मागणं मागत आहेत. ते असं, आभाळा एवढी त्यांची उंची, आभाळा एवढी त्यांची उंची, त्यांनी थोडे खाली यावे. ज्यांचे जन्म मातीत वाळले त्यांना उचलून वरती घ्यावे, त्यांना उचलून वरती घ्यावे. भ्रष्टाचार करून आभाळा एवढं झालेल्यांनी थोडं खाली यावं, मातीत जन्माला आलेल्यांना थोडं मातीचं वर घ्यावं, हे त्यांचं मागणं. बंधूनो, मातीत जन्माला आलेल्यांना थोडं वर घेऊया. सुधाकरराव नाईक कनिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थी गीताचे बोल आहेत. नेकी लाटा ढिमसा ढोल उडसी मत्तात आले, वडा सखी वडा इंदाले. आणि या गीतेचं दिग्दर्शन, नृत्य दिग्दर्शन प्राध्यापिका कोमल कोवे यांनी